नमस्कार. तुम्ही सर्वांनी आजचा गोमंतक वाचला असेलच, पण त्यातील काही महत्त्वाच्या बातम्या घेऊन मी तुमच्यासमोर आलो आहे. लोकसभा निवडणुकीदरम्यान पोस्टर्स आणि बॅनर्स लावून तसेच भिंती रंगवून सार्वजनिक मालमत्तांचे विद्रुपीकरण होऊ देऊ नका असा आदेश राज्य मतदार अधिकाऱ्यांनी दोन्ही जिल्हाधिकाऱ्यांना जारी केला आहे. एरवी निवडणूक काळात असे प्रकार रोखण्यात येतात, पण आता निवडणुकीआधीच असे प्रकार रोखण्यासाठी सरकारी यंत्रणा कार्यान्वित केली जाणार आहे. या कायद्याचा भंग करणाऱ्यास 6 महिने कैद किंवा 5,000 दंड किंवा कैद व दंड अशा दोन्ही शिक्षा भोगाव्या लागू शकतात. निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागू होताच या आदेशाची सक्तीने पालन करण्यासाठी यंत्रणा तयार ठेवावी असे मुख्य मतदार अधिकाऱ्यांनी आपल्या आदेशात नमूद केले आहे. पत्रकारांनी सरकारबाबत टीकात्मक राहून निपक्षपाती पत्रकारिता केली पाहिजे. पत्रकारांचा सन्मान करणे हे सरकारचे काम नव्हे, तर पत्रकारांचा खरा पुरस्कार हा वृत्तपत्राच्या वाचकांशी असलेली त्यांची बांधिलकी हाच आहे. राष्ट्रीय पत्रकार दिनाच्या निमित्ताने गोमंतक टीव्हीच्या सडेतोड नायक कार्यक्रमात ज्येष्ठ पत्रकार फ्रेडरिक नोरोन्ना आणि ज्येष्ठ वकील क्लिओफात कुतिन्हो यांनी नव्या युगातील पत्रकारिता आणि त्यातील स्थित्यंतरे या विषयावर गोमंतकचे संपादक संचालक राजू नाईक यांच्याशी संवाद साधला. गोव्यात सध्या प्रत्येक 10व्या रुग्णापैकी 6वा रुग्ण हा मधुमेहाचा विकार जडलेला असून ही गोवेकरांसाठी एक धोक्याची सूचना आहे. मागच्या 10 वर्षात गोव्यात मधुमेहाचे रुग्ण झपाट्याने वाढत असून यापूर्वी हा विकार जडण्याची आयुष्य मर्यादा 60 वर्षे होती. आता हे प्रमाण 40वर आले आहे आणि हीच बाब अधिक चिंताजनक आहे, अशी प्रतिक्रिया गोवा वैद्यकीय महाविद्यालयाचे अधीक्षक डॉक्टर राजेश पाटील यांनी दिली. राज्यात वाढलेली कॉर्पोरेट संस्कृती ही मधुमेह वाढण्याचे मुख्य कारण असून हे काम करताना येणारा ताण आणि तणाव यामुळेच आता 40तील तरुण मधुमेहाच्या विकारांचे बळी ठरू लागले आहे. अवजड वा अंग मेहनतीचे काम करण्याची सवय नसल्यामुळे अंगातील घाम बाहेर पडत नाही व त्याचा त्रास संबंधितांना होतो, अशी माहिती मडगावतील ज्येष्ठ डॉक्टर व्यंकटेश हेगडे यांनी दिली. तर या होत्या आजच्या काही महत्त्वाच्या बातम्या. जर तुमच्याकडे अशा प्रकारच्या बातम्या असतील तर कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि तुमच्या आवडत्या गोमंतक टीव्हीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पॉझिटिव्ह राहा आणि इतरांनाही पॉझिटिव्ह ठेवा. धन्यवाद.